तर तुमचं सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही काल बघितलं कालच्या व्हिडिओत की आपण जी घरी पालखी आलेली तिची पूजा ओटी वगैरे कशी भरली जाते काय. तर आता ती पालखी नाचवतात कशी ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर हा पालखीचा नाच तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करा, तसंच कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असलात तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तसंच मला इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.